गावाल्यानू सरायचे दिवस असत मरणाचा निमाल लागता आणि भाता पिकली असत भाता कापूची असत दिवस असे येले की भाता पिकली पण कापूक कोण गावनच नाही. आणि आजकाल अशी परिस्थिती झाली आहे की शेती म्हणान लोक कमी करतात कारण शेतीचो खर्च खूप झाला आणि उत्पन्न कमी झाला. त्यामुळे खूप सारा आमच्या मळं असा ना तो मळं सगळं भरलेलं असायचं. आता अर्धो मळं पडसार असा म्हणजे कोण करत नाही. कारण हे असं की माणसा मिळणार नाही. माणसांची खूप गरज आहे. आजकाल 1000 देऊन ना लोक प्रचाराक जातात पण 2000 दिले ना तरी कोण भात कापूक येणार नाही. ही खरंच खूप परिस्थिती वाईट असा. आणि असं जर चालू राहिला ना तर शेतीचे खूप वाईट दिवस येतले. पण त्यातल्या त्यात शेती जिवंत असा म्हणजे लोक शेती करतात त्याची थोडी कारणं असत. तर थोडी माणसं असत म्हणजे आजकाल मग पोरांना सुट्टी गावली काय पिकनिकेक जातं रिसॉर्टवर जातात. पण काय काय आमच्या कोकणातली पोरं असत ना ती सुट्टी घेऊन कामा करूक भात कापूक गावाक येतात. बरोबर ऐकलत तुम्ही. पोरा सुट्टी घेऊन भात कापूक येतात. असाच एक पोरग्या ना आमच्या गावात असा पिंटू प्रीतम ता भरपूर शिकला असा. काय शिकले गो त्या? BSc केमिस्ट्री आणि प्लस सॉफ्टवेअर टेस्टिंग. BSc केमिस्ट्री केल्यान प्लस तिने सॉफ्टवेअर टेस्टिंगचो कोर्स केल्यान आणि ता दिवाळीक आता 10 दिवस सुट्टी घेऊन आवश्यक मदत करूक भात कापू गेला. ता बघा थडे असा. तर चला आज पिंटू बरोबर बघून घेऊया की काय मानसिकता असा आजकालच्या पोरांची कामाबद्दल. चला तर भात कापूया आणि पिंटू बरोबर गजाली करूया. तर गावाल्यानू आजकाल या खूप दृश्य कमी दिसता की पोरा कामासून सुट्टी घेऊन शेती करूक गावाक येतात. ह्या खूप कमी दिसता आणि खरंच दुर्मिळ झालं हे चित्र. आणि दुर्मिळातला एक माणूस आमका गावला असा आज. फायदो असा तो म्हणजे ना आमका असं वेगळा ट्रेनिंग घेऊची गरज नसता. भात कापूची तरु वळावची मिरचे काढूची सगळी शेतीची कामं आम्ही ना बघत शिकतो. तसं पिंटू ट्रेनिंगची गरज नाही. पिंटू सगळा सटासट काम करता. पेंडका घेता भात मारता भात कापता सगळ्यात एक्सपर्ट आहे. पिंटूची चालू झाली. आणि पिंटूची बोटा म्हणा जशी लॅपटॉपवर चालतात ना तसे कोयती पण कशी चालता बघा. गिराण जायचं सुट्टी घेऊन वाटतं तर पण माझी आई एकटी नको बरोबर नाही वाटत ना. आपली आई शेती घराकडे कामा करता. तू सांगले नाही शेती करू नको असं सांगले नाही तू. सगळी सांगतो सांगतोय मी पण काय हा आमची शेती आमच्या दारासमोरच नाही केली ना तर जंगल जातला. उद्या सकाळी कोणाक वाट सुद्धा नसतली योग जाऊ म्हणून माझी आई करता. आमची जर लांब शेती असलेली ना तर आई नाही करतली. आजकाल ना सगळे सांगतात की शेती पुरे आपल्या औषधाची सांगतात की आता बस झाली शेती. आणि औषधच पण सांगतात की आम्ही मेलू म्हणून तुम्ही मरा नको तुम्ही शेती करू नको कामानंतर जा. पण आपली जी जमीन असते ना वर्षानुवर्षे आपण राखलेली आमच्या पूर्वजांनी ती पडसार बघण्यासारखा दुःख नाही गो. चार वाढलेला काय आता बघलं नाही करू तर रान झाला सगळा. आता ह्या इतक्या केला म्हणून हा साप रावताला आणि हा केला करत नंतर काहीतरी मे महिन्यात आपण करतो मिरसांगी दिन काढतो तर करूक गावता. या साप असला तर ते जंगलात करूक शकले नाही तुला. म्हणून माझी आई बाबडी गावातली कामं पण करतात आणि मुंबई गेल्यानंतर मुंबईत पण सेट होतात. आता त्या लॅपटॉपवर वगैरे सगळं काम करतात एकदम मॉडर्न जातात मुंबईत गेला का. पण गावात गेला काय एकदम गावातला कसा राहतो. सरकारांना याच बरं केला 1500 देऊन उपचार केल्या. बघूया झाला काय माहिती 1500 आयते मिळाल्यामुळे लोक कामा घेऊची कमी झाली. येणार नाही काय म्हणतात का गावता फुकट भाकरी तर किती करू चाकरी कसली गत झालेली. काय करतले आता निमरात कोण योग बघताला. सणा सावळे जर 1500 गावात निमरात कोण बघताला. हो आमची आई सुद्धा नाही करतली होती. आमच्या दारासमोर सगळ्या म्हणून करूचा लागता. मजा येता मजा येता. आता हे ऊन लागता म्हणा संध्याकाळची आणि सकाळची मजा भात कापू. आणि शेती म्हटली का माणसा होई गो चार घरात शेती जाऊची नाही. रस्त्याच्या हातचं काम नाही पुढे देखील चालतात. निमरात ना 2 दिवसात माणूस काळा कीड होता. पण पिंटू सारख्या कामा याची फिकर नाही.
कारण कसं असा भगव्या हिरव्या निळा होईसर ना माणसान उन्हात असा काळा होचा तर खराब गरजेचा असा होय मा पिंटू पिंटू काय सांगते आजकालच्या पोरांका काय सांगू आता, जी ती आपल्या सगळी पोटा पाण्यासाठी गेली असत लांब जागा. पिंटू AC मध्ये बसता, लॅपटॉप वापरता, फोन पण भारी भारी वापरता, पण गावा गेला त्या शेती करता आणि कुणग्यात वावरता म्हणून ता खूप वेगळा असा. आणि अशा पोरांची अशा तरुण पिढीची खूप गरज असा. बरोबर ना पिंटू? कोण ना कोणतरी त्याची पण अपेक्षा असत की नवरू कामा गोळ्यो पण त्याची शेती पण हवी, हा पण त्याची अट असत. खरंच तर पिंटू सारख्या पोरांची कोकणात देशात खूप गरज असा. पिंटू काय सांगशील आजच्या पिढीक, तरुण पिढीक? आजच्या पिढीक माझं काय आता मी सांगू, आपला म्हणजे आपण किती वरती गेलो ना तरी आपलं मूळ विसरता कामा नये. आणि आपली मूळ ना ही मातीच आहे आपली. किती वरती गेलो तरी शेवटी आपणा घरी जेव आहे हैसर देऊ वया, म्हणून तर आज असा तर आपण राखून ठेव. कारण आपली हवत ना हैसर हा मग एवढंच वया आपलं. आणि सुट्टी घेऊन तुम्ही 8 दिवस हडेतडे जातात ना तसे 4 दिवस शेती घेऊची गरज असा नाही गो. आणि इले तर ती शेती टिकतली. आणि मी तुका खरं सांगतोय, आमच्या आई बाबा तुझे असं नाही का, माझी शेवटची पिढी जी शेती करता असं दुर्दैवाने म्हणायचं लागता. असं म्हणावं की आता नाही आम्ही करतली पुढची आमचे पण करतली, पण दुर्दैवाने तर त्या म्हणायचं लागतं कारण शेतीचं खर्च खूप झाला. ती कमी शिकलेली ना, ती शेती हा भरपूर ह्या असा त्याची बागायत म्हणून ती लग्न जाऊन ह्या घरांका येली. आता ती ऑब्विसली ती आपण एक्सपेक्ट करतली की त्यांच्या पोरांका शिकलेले नवरे वय, चांगली नोकरी वय. आम्ही जशी तळमळू निमरात तशी आमची पोरं तळमळता कामा नये असं त्यांना पण वाटत असताना. चल पिंटू पुढल्या अशा ये असतात शेती करू. माझं लगीन नाही केलं तर ये चांगले लगीन करू नको बेगिना, पुढच्या वर्ष येते म्हणा, या वर्ष सोड मग शेती करू. चल टाटा. गावाला नाही आजकालच्या मुंबईच्या शहराच्या लाईफला झुलांना खूप तरुण गावातनं गेलेत. गावातली घरं ओस पडतात आणि त्यामुळे शेती ओस पडता. शेती ओस पडता ह्या ना खूप मागासलेपणाचं लक्षण असा. कारण असा होत की आपण इतकी वर्ष शेती करता तर आता सुधारित शेती अजून करूक होई होती लोकांनी, पण दुर्दैवाने आपल्याकडे शेतीपासून तरुण तुटता आणि सगळेच म्हणजे मोठा काय पगाराची कमाई नाही करणार, पण ते 10,000 का होणार त्याच्यासाठी मुंबईत जातात. हय रवले खरंच थोडा हुशारीने काम केल्याने, थोडी शेती केल्याने व्यवस्थित तर कमोक कमी नाही असं. कारण कोकणात भरपूर असा प्रत्येक झाड उपयोगी आहे, प्रत्येक कोपरं उपयोगी आहे, पण त्या कोपऱ्याचा उपयोग करूही होईल. आणि तो येण्यासाठी आजकाल तरुणाने शेतीकडे वळणं खूप गरजेचं आहे. पिंटूसारखी मुली असत म्हणून आज थोड्या प्रमाणात का होणार शेती जिवंत असा, पण दुर्दैवाने पुढे काळात माहीत नाही. तर खरंच पिंटूसारख्या तरुणांची गरज असा कोकणात परत येऊन शेतीकडे वळण्याची खूप गरज असा. तुमका पटला तर नक्की सांगा कमेंटमध्ये.